तेलात घालून घेऊया। त्याचबरोबर कांदा, कांदा हलकासा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो ऍड करायचे। इथे आता आपण लाल तिखट घ्यायचे 1 चमचा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि 1 लहान चमचा गरम मसाला। मसाला आपला छान तेलावर परतून झालेला आहे। तेलावर असं मसाला परतून घेतल्यामुळे ना एक ग्रेव्हीला छान अशी तर्री येते। आता आपण यामध्ये हे जे शिंपले साफ केलेले ते ऍड करूया। इकडे मी मगाशी जे वाटण घेतलेलं ते आता त्यामध्ये ऍड करते। इकडे मी मगाशी बटाटा सांगितला नव्हता, पण मला आता वाटलं घ्यावं म्हणून मी घेतलंय। मगाशी आपण जे शिंपल्या उकळून घेतलेल्या ते पाणी मी आता ऍड करते। चालूच होतं। आणि हे कोकमचा आगार। आपण मीठ आहे ना इथे आत्ताच नाही घालणार आहे। जर मीठ आत्ताच ऍड केलं ना तर ती खार होऊ शकते रेसिपी। नंतर आपण जे शिंपल्यांमध्ये मीठ आहे नॅचरल त्याची टेस्ट बघून मग आपण एंडिंगला मीठ ऍड करूया। सगळे इन्ग्रेडियंट्स ऍड करून झालेत। आता ह्याला 10 मिनिट उकळी काढूया। भेटूया 10 मिनिटांनी। आपलं हे आता रेडी आहे। मी आता हे सर्व करते।